आज मी तुम्हाला दाखवते चिकन फ्राईड राईस. त्याच्यासाठी मी बॉईल करून इथे तांदूळ घेतला आहे. त्याच्यानंतर मी इथे कांद्याची पात घेतली आहे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे, बॉईल करून चिकन घेतलं आहे, एक चिकन क्यूब्स घेतली आहे, हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत, सोया सॉस 2 चमचे घेतले आहे, 4 अंडी फेटून घेतले. आता मी इथे चिकन टाकते, बॉईल करून घेतले. ग्रीन चिली टाकते, इथे मी चिकन क्यूब्स टाकले. आता हे भाजलंय चांगलं. आता मी याच्यामध्ये राईस ऍड करते. काळा मिरी पावडर टाकते. आता मी सोया सॉस टाकते. इथे मी कांद्याची पात टाकते. राईस तयार झालाय. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.